झालेली भाजी। हे आहे भेंडीला लागणारं साहित्य। भेंडी अशा प्रकारे मोठ्या तुकड्यांमध्ये कापायची आहे। कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे। आलं लसूणची पेस्ट जाडसर ठेचून घ्यायची आहे। टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत। 1 वाटी नारळाचं खोबरं, इथे मिरचीचा लाल मसाला, गरम मसाला आणि थोडं मीठ घेतलेलं आहे। हे अशा प्रकारे टोमॅटो, कांदा, लसूणची पेस्ट, खोबरं आणि भेंडी मी तयार करून ठेवलेली आहे। आता आपण सुरुवात करूया भाजी बनवायला। एक मोठा टोप घेऊन चांगला गरम करायचा आहे आणि टोप चांगला गरम झाल्यावर त्यात 1 चमचा तेल ओतायचं। तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग त्यात आलं आणि लसूणची ठेचलेली पेस्ट टाकायची। थोडा वेळ झाकून ठेवल्याने ती अंगावर उडणार नाही। आता ती सोनेरी होईपर्यंत परतायची। आलं लसूणची ही पेस्ट चांगली सोनेरी झालेली आहे। आता त्यात कांदा टाकून घेऊया। हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे। त्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा लवकर शिजेल। आता हे 2 मिनिटं झाकून ठेवायचं। कांदा चांगला शिजलेला आहे। आता त्यात टोमॅटो टाकून घ्यायचे। टोमॅटो जास्त शिजवायचे नाही, फक्त 2 मिनिटं शिजवायचे। टोमॅटो शिजून झाला आहे। आता त्यात टाकूया अर्धा वाटी खोबरं, दोन चमचा लाल मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर। हे मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं। आपण आता टाकणार आहोत भेंडी। सर्व भेंडी एकत्रच टाकायची आहे। त्यात टाकून घ्यायचं आहे अर्धा वाटी खोबरं, आणि हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं पुन्हा एकदा। भेंडीला शिजायला जास्त वेळ लागत नाही। त्यामुळे त्यात
अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं. आणि एक 10 ते 15 मिनटं शिजवायला ठेवायचं. भाजी शिजेपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उघडून बघूया शिजली का. शिजली. भाजी चांगली शिजलेली आहे. आता चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आणखीन. ही आपली भेंडीची झणझणीत भाजी तयार आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Subscribe our YouTube channel. Do not forget to like, comment and share and press the bell icon. Thank you. Bye bye.